प्रयत शिक्षण संस्थेच्या रीटघर येथील श्री भैरवदेव विद्यालय व लोकनेते रामशेठ ठाकूर उच्च माध्यमिक विद्यालय येथे बुधवारी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा 136वा जयंती सोहळा व गुणवंत विद्यार्थी पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात झाला. यावेळी रांगोळी प्रदर्शनाचे आयोजन केले. या रांगोळी प्रदर्शनाचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते पाहुण्यांसोबत झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते कर्मवीरांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार प्रशांत ठाकूर, अरुण शेठ भगत, सुभाष कोकाटे, संजय पाटील, भाजपचे ज्येष्ठ नेते YT देशमुख, RP ठाकूर, SS फडतरे, विद्यालयातील स्थानिक स्कूल कमिटी सदस्य सुभाष भोपी, बाळाराम भोपी, बळीराम भोपी, राजेश भोपी, वंदना भोपी, प्रल्हाद भोपी, वासुदेव भोपी, दीपक पाटील, शांताराम चौधरी या उपस्थितांनी प्रतिमा पूजन केले. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक बी.बी. साळुंखे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. त्यानंतर विद्यार्थी भाषण अपेक्षा पाटील, समीक्षा चौधरी यांनी कर्मवीर अण्णांच्या जीवनचरित्रावर भाषणे केली. प्रमुख वक्त्या मनीषा कडू यांनी कर्मवीर अण्णांच्या जीवनचरित्रावर आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी YT देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. विद्यालयातील विविध स्पर्धांमध्ये यश संपादन केलेल्या तसेच मागील वर्षी इयत्ता 10वी 12वी परीक्षेत प्रथम 3 आलेल्या विद्यार्थ्यांना व जिल्हा तालुका विभागस्तरीय कुस्ती स्पर्धेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना पारितोषिक देण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्ष लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. अगदी कोळी वगैरे अशा प्रकारचं ओबीसी ज्याला म्हणतात तर त्यांची संख्या किती आहे आणि आरक्षण किती आहे. SC ST च्या बाबतीत सुद्धा आता काय लोकांची संख्या शिकणार 100% लोक शिकायला आले. आपण तर आता SC कॅटेगरी इकडे लोक जास्त आहोत. जसं पाहिलं तर आपल्याला आदिवासी समाज जो आहे ते ST कॅटेगरी येतं आणि त्यांनाही तसं बघायला गेलं धनगर समाज संपते आम्हाला ST मध्ये टाका म्हणजे तुमचं आरक्षण आम्हाला द्या. धनगरचं म्हणणं पण बरोबर आहे. त्यांना घर येणार एका जागेवर असतं का त्यांची मंडळी घेऊन आज तिथं उद्या तिथं चालला चालला लमानंचा तांडा असं म्हणतात काही होते आपण बघायचं म्हणतात. तरी त्यांची म्हणून आपली बरोबर आहे. सगळ्यांना सगळं काही मिळालं पाहिजे. कुठं यायचंय काय यायचं तुम्ही मोठे झालात तुम्ही मोदी सारखे पत्रकार व्हा मुख्यमंत्री व्हा असं चांगला आणखी जाते आणि ते करून दाखवा. कारण आपल्या सर्वांना बरोबर घेऊन जायचं आहे आणि त्यासाठी श्रीराम महिला बचत गटातर्फे सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केले. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार TV न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.